नमस्कार, तर मी दिव्या संकला आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत। आजची जी रेसिपी करणार आहेत त्या माझी भाभी करणार आहेत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। तर आज मी बनवणार आहे बटाट्याची रस्सा भाजी। ही भाजी बनवायला फार सोपी आणि खायलाही फार चविष्ट लागते। तर येथे मी गॅस चालू करून कढई तापण्यासाठी ठेवलेले आहे आणि त्यामध्ये 3 चमचे तेल घातलेले आहे। थोडंसं तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी घालूयात। जिरं व मोहरीला थोडासा तडका आल्यानंतर त्यामध्ये आपण चिमूटभर हिंग घालूयात। त्यानंतर त्यामध्ये आपण 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालूयात। त्यानंतर लसणाची पेस्ट घालूयात। त्यानंतर मी 5 ते 6 बटाटे चिरून घेतलेले आहेत आणि ती तेलामध्ये व्यवस्थित टाकून छान असं परतून घेऊयात। तर या ठिकाणी तेलामध्ये बटाटे छान असे परतले गेले आहेत। तर यामध्ये आपण 1 चमचा काळं तिखट घालूयात। त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा किचन किंग मसाला घालूयात। त्यानंतर त्यामध्ये चिमूटभर हळद घालूयात। त्यानंतर हे सर्व मिश्रण छान असं 1 ते 1.5 मिनिट परतून घेऊयात। त्यानंतर यामध्ये आपण 1 तांब्या गरम पाणी घालूयात। गरम पाणी घातल्याने भाजीला एक वेगळीच अशी चव येते। त्यानंतर 1 उकळी येईपर्यंत गॅस आपण मोठाच ठेवूयात आणि 1 उकळी आल्यानंतर आपण गॅस बारीक करूया। नंतर आपण यामध्ये चवीपुरते मीठ घालूयात। त्यानंतर यामध्ये पाऊण वाटी शेंगदाण्याचा कूट आपण एकदम बारीक असा करून घालूया। नंतर ही भाजी आपण व्यवस्थित अशी हलवून घेऊयात। जर तुम्हाला घट्ट भाजी हवी असेल तर तुम्ही त्यात थोडे पाणी कमी घातले तरी चालेल। तर ही भाजी शिजण्यासाठी आपल्याला बारीक गॅसवरती ठेवून देऊयात। तर येथे आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे आणि तुम्ही येथे पाहता की किती छान कलर आलेला आहे। आणि जर तुम्ही याच पद्धतीने भाजी बनवली तर अगदी सुंदर अशी आणि चवीलाही मस्त अशी भाजी तयार होईल। त्यानंतर आपण त्यावरती कोथिंबीर घालूयात। जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा।